नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा देवा नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा हात असे मुचारी शंकुचक्र गधाधारी देवा नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा प्रह्लादा रक्षण केलोलो दुष्ट हिरण्याक मरलोलो प्रह्लादा रक्षण केलोलो दुष्ट हिरण्याक मरलोलो देवा नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा अमका रक्षण करू का सुरपुरी तखो नैलोलो अमका रक्षण करू का सुरपुरी तखो नैलोलो देवा नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा देवा नरसिंहदेवा करीना तो गेली सेवा ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकथा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपथकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथं नितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखां नितांश्च हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगल्पतु गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरे प्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यः च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। नमामि विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी निति नामिने नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। तो हरे कृष्णा तो आयच्या सेक्शन प्रह्लाद महाराजापासून तर फर्स्ट एक क्वेश्चन प्रह्लाद महाराजान चरित्र आमकां श्रीमद भागवतांतू हंचे स्कंदांत डिटेल जान वर्णन असं कोणी सांगता इवे फोर्थ प्रभुजी हरे कृष्णा माताजी फोर्थ वे फोर्थ नहीं माताजी नाइन्थ है प्रभुजी एट नहीं माताजी सेवेंथ थैंक यू किरण प्रभु थैंक यू सेवेंथ तवली सेवेंथ चांट तो మొత్తం 11 अध्यायस तंतु प्रह्लाद नरसिंहदेवाल तंगेंत चरित्र सुंदरजान सुखदेव गोस्वामी वर्णन करता सर तंतु महाराज युधिष्ठिर प्रश्न करता सर नारद मुनी लगी देव पक्षपाती तिदुकून करता इत महिला शिशुपालाले तंगेले तंक मोक्ष मिळतं सर तर शिशुपाल उतलेची दुस्साहस नालारी कुकृत्य निहग कोर्नु तन्नी ते राजसूय यज्ञातु युधिष्ठिर महाराजाने ते तन्नी दृष्टांत दिखिलेले शिशुपालाक तंगेलते आत्मा भगवान शरीरांतू तंग सायुज्य मुक्ती मिळता तवळते कशी की म्हणून तवळी नारद मुनी सांगतच समोहम सर्वभूतेषु तंतु भगवद्गीतांतूल एक फेमस श्लोक आता ते श्लोक कोट करून नारद मुनी ये प्रह्लाद महाराजाने चरित्र सांगता तवळते प्रह्लाद महाराजाने चरित्र एक शॉर्ट जान दिकून मागीर प्रह्लाद महाराजाल क्वालिटी प्रह्लाद महाराजा कशी शिक्षण मिळता कशी प्रह्लाद महाराज देवाल शुद्ध भक्त अहेतुकी अप्रतिहता ये आत्मा सुप्रसिद्धती तशी सुंदर भक्त कशी जाल्लो तवळते एक ओवरव्यू आमका जस्ट एक
चमचाकर प्रयास करूया. तो तुम सट्टांगे कळचंस प्रल्हाद महाराजाला बापसूल नाव कोणी सांगताय वे? हिरण्यकश्यप प्रभुजी. थँक्यू माताजी. अवसूल नाम कयादू. थँक्यू माताजी. तशी तांका प्रल्हाद महाराज तवळी हिरण्यकशिपू महंगल्यारी सकलेच ये ब्रह्मांडाकची एक ब्रह्मदेवान तपस्या करून त्यांची कठोर तपस्या तो श्रीमद भागवतां वर्णन 100 वर्ष त्यांनी सेलेस्टियल वर्ष देवाल कठीण तपस्या करून जायते वर त्यांनी मागून घेतले. तुमका सगळ्यांक कळचंस उंचारन ज हल्लापणा मनुष्यान मारून ज मृगान मारून ज भितेरपणा भायरपणा आयुधानपणा तशी जायते एक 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 तवले रिसेंटली आम्ही पुरुषोत्तम मास तुम्ही सगळ्यांनी वैभवान आचरित गेलेले असता तवले ते पुरुषोत्तम मासांतू एक प्रत्येक तसं कोणी सांगताय वे ते प्रल्हाद महाराजाल चरित्र जाऊन एक बंद असं जायत कंडिशन दवरदस मुखारी ब्रह्माल मुखारी तवलतान तो एक कंडिशन एक वर्षांतू 12 मास तस न्हय तवले ब्रह्माल अंतू असिल्ले 12 मास ये मासांतू मेगल मृत्यू जमचाने ज म्हण सांगत अस तवल देव तेवे सत्य करतस तसे तर देव अवतार घेता पुरुषोत्तम मासांत अधिक मास जामनिशिले पुरुषोत्तम मासांत नरसिंहदेवाला अवतारू तशीच हिरण्यकश्यप वध करचे तवळी जायत वर मागून घेवन तवळ तो अमर म्हणून इत म्हळ्यार सब सगळे लूप होल्स ताने कवर केले आणि कोण म्हाका मारचे म्हण गर्वान सट्टांगे ब्राह्मणा सगळं हत्या करू आरंभिले कोणी पण देवाल भक्ती विष्णूल भक्ती करता म्हसल्यार तांकां सट्टांगे रुकावट दिमचे तशी एक भारी एक अहंकार गर्व जावन एक भरण चोलवन येताल तवळ तशी ताका प्रल्हाद म्हळ्यार एक शुद्ध भक्त तांगेले घरकडे जन्म तांगेले राज्यांत जन्म घेता तवळी जन्मानाक नाल्यार तांणी गर्भांत आसले वेळेरीची देवाली शुद्ध भक्ती नारद मुनीले तांगेले इन्स्ट्रक्शन नाल्यार तांगेले ते शिक्षणांतू गर्भावस्थेरीची ताका सगळं शिक्षण प्राप्त करून चायक शुद्ध भक्त जावन वाडून येता तशी 5 वर्ष प्रायसूच्या वेळेरी ताका गुरुकुलाक शिक्षा बेळयताय कोण केसील तांगेले गुरुकुला शिक्षांत शिक्षा प्रदान करचे म्हणून कोणी सांगताय वे? नारद मुनी. नारद गुरुकुलांत गर्भावस्था मेळ्ळी शिक्षा प्रभु शंडन अमेरिका शुक्राचार्य या थँक्यू किरण शंटानिका अमरका तशी शंटानी अमरका तांकां शिक्षण प्रदान करता तर शिक्षण प्रदान करचे वेळेर शुद्ध भक्त म्हळ्यार श्रेष्ठ जावन नारद ऋषी थुकून ताका गर्भावस्थेरी शिक्षा मेळ्ळी तर नॅचरल नाल्यार आमी सांगूचेच न्हय स्पॉन्टेनियस तेच आमी एक चर्चा करता न्ही श्रीमद भागवतां वर्णन एक जस्ट एक रफ जन आमकां दिकी आतां तळशी परम भक्त जावन येता तळ शंडाय अमरका सगळं तांणी हात सोडला म्हळ्यार अज्जान तेरी रक्षणा तशी हिरण्यकश्यपाकूच तांणी वापास भेट करताय आम्ही सांगून काय ऐकना तुझी ती म्हळ्यार खरी म्हण तशी हिरण्यकशिपू प्रल्हादाक तगेल उंटींत घेता गुंटींत घेवन तगेल ते पुत्र वात्सल्यान निंगीत आस तुका हत्तें धुकून येता ये शक्ती म्हण तळ प्रल्हाद सांगत आस तुका हत्तें धुकून येता शक्ती तीच शक्ती हेमे केली आस नाल्यार सर्व चराचरांत तवळे एलेगन ऐकून ना पडेना हिरण्यकशिपूक सहन करू असना तो तगेल ते सिंहासनातून उठावन गतय घेवन हत्तें आसा तुगेल तो विष्णू दाखय म्हण तवळ आचार्य सांगताय ते सभेरी उत्तुल स्तंभ आसिल की ते स्तंभा सगळं नरसिंहदेव तवळ प्रत्यक्ष जालो कळना इथे म्हळ्यार तुतील प्रीती आसा देवाक तगेल भक्ताल प्रती तेंदुकून देवा एक नाम आसा कोणे सांगताय मे भक्तवत्सला. मथुरा माताजी थँक्यू भक्तवत्सला तवळ भक्तवत्सला जायत आमकां श्रीमद भागवतांत ताजे एक दृष्टांत मेळटा तसं तवळ ते भक्तवत्सला साधू करचे बेगिनानी ते म्हळ्यार कळना नरसिंहदेव अशी तडपता नाल्यार तांगेले हंचे स्तंभार सांगतलो प्रल्हाद तेंदुकून उत्तील स्तंभ ते राजमहलान नाल्यार
आणि तो असेल की सगळं स्तंभांत देव ऑलरेडी प्रत्यक्ष आचार्यान सांगूची टिप्पणी ती तशी हिरण्यकशिपू निंगुताय स्तंभा सवे हिन तवळे स्तंभास म्हणून प्रल्हाद महाराज सांगता तवळे ते स्तंभार थुगून नरसिंहदेव प्रकट जातात तवळचा एक सुंदर श्लोक अस सत्यम विधातुम निजभृत्य भाषितम व्याप्तिं च भूतेषु अखिलेषु चात्मना अदृश्यता तद्भुत रूपमुद्वहन् स्तंभे सभायां न मृगम न मानुषम तो प्रल्हाद महाराजाव फ्रिड्जांत असं म्हणून सांगा तरी म्हटल्यारी नरसिंहदेव फ्रिड्जांत होऊन येतो सिल्लो पशांग सांगिल्या नरसिंहदेव हे स्तंभार असं म्हणून तर देव ते स्तंभार थुगून येता स्तंभार थुगून येऊन इथं म्हणाय सत्यम विधातुम निजभृत्य भाषितम ते निजभृत्य जामनिसिले नाल्यारी तागेल शुद्ध भक्त जामनिसिले प्रल्हादाले वाक्य नाला तांनी सांगिल ते उत्तराक सत्य कोरचे बेगे जाम तवळे लीले तू उत्तुले जनाले सत्य नरसिंहदेव पालन करत अस कोणी सांगताय मे प्रल्हादाला आणि ब्रह्माला प्रल्हाद आणि ब्रह्मा थँक्यू माताजी आणि कोणाले असं हिरण्यकशिपू लई हिरण्यकशिपू थँक्यू किरण प्रभू क्यों इति म्हणा रे हिरण्यकशिपूता वर मंगता ना मग अशी मार्का तशी मार्का अशी पाना सगळं त्या सगळं सत्य करत असं थँक्यू आणि आता तीन झाले प्रल्हाद महाराजावर ब्रह्मा हिरण्यकशिपू आणि कोणी असं आणि पुढे जन्म त्यांनी चतुष्कुमार असताना शाबू देताय ना जय विजय तंगन ते जय थँक्यू वंडरफुल चार झाले आणि एक लगेन असं कोणी सांगताय नारद मुनी नारद होलिका मुनी होलिका रेवती माताजी थँक्यू नारद मुनी तुम्हाला रे नारद मुनी कया तू का सांत्वन करत अस अका कोण नाशु आणाम त्यामुळे तेवे नारद मुनी तुम्हाला रे श्रेष्ठ देव तो वे नारद त्यांनी देवाल शुद्ध भक्त त्यामुळे सांगेल पांच सत्य तेंत देवास कृष्णा मात्रम विष्णु मात्रम तकोर साध्य जमचे आमका एक अट ए टाइम एक कार्य करू भारी कठीणाई असं पशे कृष्ण अट ए टाइम डिफरंट ऍक्टिव्हिटीज च्या समर्थन नाल्यारी लूप होल सगळं अवॉइड करून सामर्थ्य असं कृष्णाक तर तशी हिरण्यकशिपूक वध करता वध करून जावनु ते सिंहासनारी नरसिंहदेव विराजमान जात असं इति म्हणून सांगितले एक भक्ताले क्वालिटी देवान स्वीकार नाल्या देवा समर्पण करून तिने तो काय स्वीकार करणं त्यावेळी नरसिंहदेव तेची सिंहासनारी हिरण्यकशिपून बसेल ते सिंहासनारी विराजमान जात असं इथं म्हणारी नरसिंहदेवाक तक कळता मेगेल भक्तु जावनिशील प्रल्हादो आम्ही स्वीकार करणी तरी मुसल्यारी येतो स्वीकार करणार मग वरदान सगळं नरसिंहदेव ते कोप शांत जायना तशी ब्रह्म नारद सगळे देवी देवगण सभारस सट्टानी स्तुती करून इवन लक्ष्मी देवी पण स्तुती करून काही रक्षण लास्ट नारद ब्रह्म सांगता तुंची इथे म्हणारी नरसिंहदेव अवतार गेमच्या आशिला मुख्य कारण प्रल्हाद तर तुंची उचून पुता तुंची उचून देवाक स्तुती करी म्हणून देवाक स्तुती करत असत त्या सुंदर जावनेशिली स्तुती तर एक श्लोकता मन्ये धनापि जन रूप तप श्रुत ओज तेज प्रभाव बल पौरुष बुद्धि योगाः न आराधनाय हि भवन्ति परस्य पुंसो भक्त्या तुतोष भगवान गजयूतपायः तंतु सांगत असं आमगेल खंचे कोपुलन्स संपत नालारी ऐश्वर्य इतले इंटेलिजन्स इतले पण इथं मला सगळं देवालीत गुंत मिळचे हे सगळं आम्ही देवा समर्पण करून आले आमगे ते गर्वान करताना ज्ञान असं म्हाका ओढ ज्ञान असं इथे म्हणून सांगून देवा आमका तृप्ती करू असं ना पक्षे एक कार्याने आमका देवाक तृप्ती करूयात भक्त्या तुतोष भगवान गचयूत पायः एक्झाम्पल दिता गचयूत पाय कोण की गचयूत पाय कोणी सांगताय गच मंगला इथे की हस्ती हस्ती गजयूत पायः कोण की किरण प्रभु एक सेकंड बगल कोणी सांगताय हरे कृष्णा
श्रीमद् भागवता तो ये हस्ती तो तंतु श्रेष्ठ जामनिशिलो रायु कौन की गजेंद्र या भारत माताजी थैंक यू गजेंद्र तवली गजेंद्रान का शिकी ऐरावत ओके यान तुम चे गजेंद्र ऐरावत इंद्राल वाहन थैंक यू माताजी तवली गजेंद्र जामनिशिले तो हातीन तो नालारी हस्तीन तो श्रेष्ठ जामनिशिलो ताने भक्त्या तुतोष भगवान गच्छयूत पायः तवळते एक कमल फूल देवा समर्पण करता तवळ अमरेंद्र प्रभु लेक्चर संगत ते समर्पण करचे वेळेरी त्यांनी तंगेल ते हृदयानशील भक्ती नाल्यारी प्रेम ते वेळेगेन त्यांनी समर्पण केले तवळता देव हरी जावन अवतार घेऊन प्रल्हादाक नाही गज श्रेष्ठ जामनिशिले गजेंद्राक उद्धार करता तवळी ते भक्ती ते स्तुती सांगून देत असं मगिरी स्तुती सगळं एक कोण जावन देव प्रल्हादाला सांगत असं तंगेल हातू तंगेल मस्तक अर्धवर तस प्रहलाद आले तवळ प्रहलाद ते स्तुतीन तू सांगत अस उतील की श्रेष्ठ की इतकी म्हण सांगल्या री अजबेगे जावनु ब्रह्मा शिवा लक्ष्मी सगळे देवी देवत तपस ऋषिगळ सगळं तपस कठीण तपस करत असे तंक काय मिळणं तिला एक वरदान तुम्हाला दिल्या तुंगेल ते चरण जावनिशील नाल्या कमल जावनिशील तो तुंगेल हस्त मिगेल मस्तकार तुम्ही दवरले तवळी अजाबसके श्रेष्ठ मका इतकी जाय म्हणून तुम्ही त्यांनी देवाला प्रार्थना करत तवळी देव सांगत नाही आम प्रत्यक्ष पेट जल्ल तरी मुसल्यारी इथे वरदान दिम का ते मी गेले का धर्म होता तवळ तू इथे मागून घ्या इथे तुका तुमच्या श्रेष्ठतम तवळ एक वैष्णव जानिशील प्रल्हाद सांगत इथे महिलारी यति दास्य समीये कामान वरांस्त्वं वरदर्शभ कामानां हृति असमरोहम भवतस्तु वृणे वरम तवळ आमगेल सट्टाले हृदयांत अस नवे जायत मका एंजाम का जायत डिसायस अस राइट ते डिसायस तू तक्कायले गेन कशी के कशी सान कट्टा कोऱ्यात तशी तक्कायले गेन तू एक ते बंधनातून मका मुक्त करी पूर्ण जान मिगेले आवे तुम्हाला तुगेल दासु मिगेल कर्तव्यता तुगेल सेवा कोरका तवळी निरंतर अहेतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिद्धती तशी सेवा करूशील भाग्यतून दी म्हणून देवाल मागून घेत असं छान एक श्रेष्ठ जामनेशील एक आमका दवळा सगळं वचन आपण देवामुखारी प्रार्थना करूशील एक श्लोक होता इति दास्यसि मे कामान वरांस्त्वं वरदर्शभ कामानां हृदि असमरोहम भवतस्तु वृणे वरम तशी प्रार्थना करत असं तेच मात्र नाही तंतु सांगून घेत असं आम राक्षस कुला गेल जन्म मिगेल बापूस जावनिशील हिरण्यकशिपूने जायते अत्याचार केल्या पक्षे तू तका उद्धार कोर का ते का वैष्णव क्वालिटी तवळी देवालिगी मागून घेता तवळी नरसिंह सांगता तू इथे औरतगण बेजार जाम का नका तू गेले 21 पीढ़ी 7 मुक्कारी 7 मगलान 7 वर्तमान 21 पीढ़ी तू एक भक्त दिकुनु शुद्ध भक्त दिकुन तुगेले 21 पीढ़ी का उद्धार जता देव वोर देता तवळत एक शुद्ध भक्ता का उतनेच इम्पॉर्टन्स असा तेंदुगुंत श्रीला प्रभुपाद सांगता एक वेळे श्रीला प्रभुपाद आली एक भक्त प्रश्न करत असा मका भक्ती तू झायत उग्गी नालारी मुक्कारी का म्हणलं आशस आवित्ती कोरचे मग तवळी श्रीला प्रभुपाद सांगत असा तू एक काही केल्या परो तुका उग्गी भक्ती मुखार वचाशील वाट मिळता इतकी म्हण भक्ताला असोसिएशन मागीर ती कोरका दुसरी सांगता भक्तान असोसिएशन तिसरे भक्ताल संघ ते शुद्ध भक्तान संघ आमकां ते एक सेवा नाले ते मिळता तरी मुसलेरी आम्ही ते तुरंत करूक प्रयास करताय म्हणजे ते शुद्ध भक्ता उतने इम्पॉर्टन्स अस तवळी तशी देव ताका तू मुखार हे राज्य पालन करी म्हणून सांगून ಇದು मला तुका उतले वर्ष तू हे ऐश्वर्य सगळं भोगून तुका वापास मिगेल शुद्ध भक्ती कोर्यात तू मागीर वापास मिगेल धामांत येत म्हणून अनुग्रह करून नरसिंहदेव तंगेल धामांत वापास वता तवळी श्रीमद् भागवतांतु 7th चांडोंतु 4th चैप्टर अंत प्रहलाद महाराजाले क्वालिटी तंगेल क्वालिटी वर्णन करत असत तंतु
7:4:31-32 ते श्लोकांतं का प्रहलाद महाराज क्वालिटी इत्तिकी तंगेल क्वालिटी सिल्मुन मिलता 31-32 7:4:31-32 ब्रह्मण्य शील संपन्नः सत्यसंतो जितेंद्रियः अशी जितेंद्रियः म्हणून एक ये सुधामाले लीलेन तुई आमका मेळता जितेंद्रियः म्हळ्यार इंद्रिया सगळं कंट्रोल केलेलं आत्मा वत्सर्व भूतानाम कपि कप्रिय सुहृत्तमा ततो ट्रांसलेशन असंगत श्रील प्रभुपाद ट्रांसलेशन बाय श्रील प्रभुपाद की जय the qualities of Maharaja Prahlad, the son of Hiranyakashipu, are described herewith. He was completely cultured as a qualified Brahmana, having very good character and being determined to understand the absolute truth. He had full control of his senses and mind. Like the super soul, he was kind to every living entity and was the best friend of everyone. To respectable persons, he acted exactly like a menial servant to the poor. He was like a father to his equals. To his equals, he was attached like a sympathetic brother, and he considered his teachers, spiritual masters, and older God brothers to be as good as the Supreme Personality of Godhead. He was completely free from unnatural pride that might have arisen from his good education, riches, beauty, aristocracy, and so on. The utli quality प्रहलाद महाराजा तो हमका मिलता सर तो तुम्हारे श्रीमद् भगवद गीता तो 6th चांड एक श्लोक है सर यस्यास्ति भक्तिर भगवत किंचना में देवाल शुद्ध भक्ति करतम सलरी देवाल तो सगळे गुण यस्यास्ति भक्तिर भगवत किंचना सर्वे गुणे शस्त्र समासिता सुराः देवाले इति सग गुण स ते सगळं एक शुद्ध भक्ताले ऑटोमॅटिकली येतं सर तंजम के एग्जाम्पल ये प्रहलाद महाराजाले चरित्रांतून हमका मिळतं सर तशी नेक्स्ट हिरण्यकशिपू लगी एक इंट्रोडक्शन आप सांगितलं तर हिरण्यकशिपू षंड आणि अमरकाक तंका गुरुकुलांक तंगेले अंडर आंतू ಶಿಕ್ಷಣಾಕ ಬಳಿತ ತವತೆ ಶಿಕ್ಷಣ ವಚ್ಚುನೆ ನಾ ಪಡೆನ हिरण्यकशिपू तगेल प्रश्न करता सर तू इतनी सगळं शिक्कीले म्हणून तीन प्रश्न तर करता ते तीन प्रश्न आमका इतनी म्हणून जस्ट एक चोया फर्स्ट 754 अंत आमका फर्स्ट तंगेले का कॉन्वर्सेशन मिळता 754 तंतु ये प्रहलाद संगत सर ट्रांसलेशन My dear King Yudhishthira, once upon a time, the king of the demons, Hiranyakashipu, took his son Prahlada on his lap and very affectionately inquired, My dear son, please let me know that you think is the best of all the subject you have studied from your teachers. तावली प्रश्न करता सर तुम्ही इतकी तुमगेल स्पिरिच्युअल मास्टर जाने से ले तंगेल तुनो तुमका इतकी शिक्षण मिळ्या ते तू मग एक सांगून दे नाल्यारी तुम्हाला चा अफेक्शनेट जामता निघते तुम्हाला 5 वर्षांनी लेक बालक चालते बालक आली एक एक्साम नी काही नाही तुम्हाला शिकत सवय जस्ट नॉर्मली आम गेले आव सुबापू समचेली प्रश्न करत असे तशीची तावले प्रश्न करत असत तावले प्रश्न उत्तर जावनो प्रहलाद महाराज इतकी संगता म्हणून की ऐक्या से प्रहलाद उवाच तत्साधु मन्ये असुरवर्य देहिना अंतो आमगेले प्रहलाद महाराज क्वालिटी अंत थून मिळतं सर तांगेल बापसूक त्यांनी इंट्रोड्यूस करचे असुर वर्य देहिना तिथे म्हणाली असुरांतू श्रेष्ठ जामने शिलो म्हणतात त्यांनी इंट्रोड्यूस करताय तत्साधु मन्ये असुरवर्य देहिनां सदा समुद्विग्न धियामसद्ग्रहात् हित्वात्मपातं गृहमन्तकूपं वनं गतो यद्यरिमाश्रयेत. Translation by Srila Prabhupada ki jai. Prahlad Maharaj replied, O best of Asuras, king of the demons, as far as I have learned from my spiritual master, any person who has accepted a temporary body and temporary household life
is certainly embarrassed by anxiety because of having fallen in a dark well where there is no water but only suffering. One should give up this position and go to the forest, Vana. More clearly, one should go to Vrindavana, where only Krishna consciousness is prevalent, and should thus take shelter of the Supreme Personality of Godhead. तवळी हिरण्यकश्यपून प्रश्नाक तनी उत्तर दिमचत इथं मला तका कळता आ सूरज वैर्य जानशिलो तुम्ही ये सेन्स ग्रॅटिफिकेशन अंतु मग्नत तवळ अंतुने येने आमगेले मनुष्य जीवताचे उद्देश नाला लक्ष्य तवळ अजाबशके ये सकतांगे मिळचत नायम देहो बाज नायम देहो तंतु ऋषभ देवालते अंतु इन्स्ट्रक्शन अंतु संगत अस ये सगळेची बाकीशील जीवी वर्गांतु ये चार चीज मैथुन सुग नाल्यारी तनी खतायसे तनी निद्देतायसे सगळे तनी करतायसे तळम गेले मनुष्य जीवताले लक्ष्य ये नाही उद्देश ये नाही तुका ते देवाल भक्ती नाले तपस्य कोरका तपो दिव्यम पुत्रकायेन सौख्यम तपस्स ऑस्टरिटी हम गेले मनुष्य जीवता नालेरी कृष्णाल भक्ती पासून जानजमचे बेगे जावनु आम्ही वनांतो चुका वनामचुनु तपस्स अनिष्ठीचे कोरका म्हणतात प्रह्लाद महाराज भयभक्ती नाले तका एक चा एक दृढतेरता उत्तर देता तवळी नेक्स्ट 7-5-14 तंतु नेक्स्ट प्रश्न करता सर हिरण्यकशिपू 7-5-14 अंतु निम्गे तसा ओ ब्राह्मणा टीचर्स as iron attracted by प्रह्लाद महाराज संगुचता इतमळारी ये तंगेले स्पिरिचुअल मास्टर अशिले शंट अमरक तंक जायते शिक्षा नाल्यारी तंक जायते दुष्ट जावनशिले वाक्य प्रयोग कोण दुःख हडतस हिरण्यकशिपू आणि निंगे तसा कस कसे हत्ते तुकून मिळतं शिक्षण नाल्यारी ये विष्णू पासून अशिले भक्ती तुम्ही का वाईट करताय वे म्हणून तवळ सांगत ये शंडानी अमरक आम्ही वाईट करचे नाही तगेल हृदयात कुनु ये स्पॉन्टेनियस नारी ना तरी मसलारी नॅचरल जान प्रकृती दत्त जान एमचे है नतन आम्ही सिक्कोमचे नाही तंतु सांगत सर 7-5-14 ओ ब्राह्मणास टीचर्स as iron attracted by a magnet stone moves automatically towards the magnet my consciousness having been changed by his will is attracted by Lord Vishnu who carries a disc in his hand thus I have no independence कशी की एक आयन एक मैग्नेट आज समक्ष एन आपण अट्रॅक्ट जाता तशी हे आगेल हृदयांतू प्रह्लादाल हृदयांतू हे सगळं ऑटोमॅटिकली असं नाल्यारी स्पॉन्टेनियस जाणीमचे हे इत म्हणारी आणि गर्भावस्थेरी नारद मुनील थून हे सगळं शिक्षण ऐकिले नस तवळी ते संप्रायरित होऊन ये शुद्ध भक्त तवळी हे सगळं स्पॉन्टेनियस आम्ही जायते भक्त सांगायचे दिकू एमचं सर संप्रायरी तंका कीर्तन नाल्यारी क्लास सगळा तुझी चाय का अभिरुची असं इथं मग सांगल्यार त्यांनी तांगेल प्रिवियस जन्मांतू खत्तेंदो वरून की तांगेल भक्ती रुकावट येयल्या देव सांगत असं सांगत हुकून तुमका कंटिन्युअस करू आशिल्ले नेक्स्ट जन्म नाल्यार नेक्स्ट बर्थ एक वैष्णव फॅमिली नाल्यार श्रेष्ठ जावनीशील ब्राह्मण फॅमिलीक आमकां तुका जन्म दिता त्यावेळी तुका सांगत हुकून कंटिन्युअस करूया भक्ती म्हणून भगवद्गीता 7th चॅप्टरांत आमकां तेजे दृष्टांत मेळटा सर नेक्स्ट 7-5-22 हे चाय इम्पॉर्टंट जावन आशिल्ले श्लोक 7-5-22 हातूं दुसरे हिरण्यकशिपू प्रश्न करता हिरण्यकशिपू सेड my dear Prahlad my dear son o long lived one for so much time you have heard many things from your teachers now please repeat to me whatever you think is the best of that knowledge तेक प्रह्लाद महाराजाने उत्तर दिमचे एक इम्पॉर्टंट जाणशिले श्लोक आमगेले भक्ती नवविधा भक्ती आम्ही सगळे सांगपस श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम ये संदर्भात प्रह्लाद महाराजाव हिरण्यकशिपू सांगता 7-5-23-24 श्री प्रह्लादोवाच
श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दास्यं सख्यम् आत्मनिवेदनम् इति पुंसार्पिता विष्णो भक्तेश्चन्न नवलक्षणा क्रियेत भगवत् यद्वा तन्मन्ये अधितमुत्तमम्. तंतु संगत Prahlad Maharaja said, hearing and chanting about the transcendental holy name, form, qualities, paraphernalia, and pastimes of Lord Vishnu, remembering them, serving the lotus feet of the Lord, offering the Lord respectful worship with 16 types of paraphernalia, offering prayers to the Lord, becoming his servant, considering the Lord one's best friend, and surrendering everything unto him. In other words, serving him with the body, mind, and word. These 9 processes are accepted as pure devotional service. तवले famous जाने सिलेक्ट श्लोक था श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तवले अंतुता संगता नवविधा भक्ति अशिले importance. तब कशी की आम्ही भक्ति तो progress जाव्याता नाम मसलरी ये नवविधा भक्ति तो एक फेमस नालरी श्रेष्ठ जामनेशिले भक्त श्रीमद भागवतांतम कमिळतं स कोणी सांगता येवे कोण म्हणू अंबरीश महाराज. अंबरीश महाराज. थैंक यू. श्लोक कोणी सांगता येसवे बहुत फेमस जामनेशिल श्लोक था 9 4 18 19 20 सवै मन कृष्ण पदारविंतयोर वचांसि वैकुंठ गुणानिवर्णने करो हरेर मंदिर मार्जना दृशो स्तुतिं चकाराच्युत सत्कतो दिये मुकुंद लिंकालय दर्शने दिशो. तशी नवविधा भक्ती कशी की अंबरीश महाराजा व एक तंगेले नवविध जामनिशील भक्ती एक अंग तंगेले देवाले भक्ती तंगेले एक ये सग अंगेले दोळे देवाल दर्शना बेगे जामनु पाय तनी दवलांतु चुमकुन वच्चे बेगे जामनु हातु तंगनी दवलांतु मार्जन करचे बेगे जाम. तो इके काय तस्ते तेंदुकुंत श्रीला प्रभुपाद सांगता आमगेले भक्तियुत सेवनांतु काही वेळेरी आमका टॉयलेट क्लीन करची सेवा मिळ्यात. तर ती टॉयलेट क्लीन करची सेवा आहे डेटी वर्शिप करची सेवा आहे. आम्ही किचनांतु देवाल बेगे जामनु भोग करचे प्रसादाक प्रिपेयर करचे नालेरी आमका अल्टार नालेरी बाकी शिल्ताल क्लीन करचे सगळं सेवा के बुक डिस्ट्रीब्यूशन सगळा के इक्वल इम्पॉर्टन्स असा. खंची सेवा की ओडी खंची सेवा की सान तशी म्हणून आम्ही कंपेअर करूचे शिलना सगळं सेवा के तंजावनेशन इम्पॉर्टन्स असा. त्यामुळे इक्वलंट सगळी सेवा एक क्लास आणतो राधना स्वामी महाराज सांगत सर आमगेल जीवितांतु आम्ही शिक्षाष्टकांतु एक मेन श्लोक था त्रिनादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरि. तवळे आमगेल जीवितांतु आमका इथे एक आमगेने रेकग्निशन जामका नालेरी केल्ले म्हणून कोणी एकल्यान आमका अप्रिसिएशन करचे एक सट्टांगे भारी इष्ट असेल काही देता. तवळे अश्यांत एक अप्रिसिएशन सांगून आमका कशी मुक्त जाव्यात म्हणून सांगत असं. तवळे सांगत असं तुम्ही चिनू टॉयलेट सेवा कराय टॉयलेट क्लीन करचे सेवा तू एरपेट जाम काम. तवळे सगळं सेवा काय की तज जामनिशन इम्पॉर्टन्स असं. तवळे आमगेले हृदया तू ते विनम्रता नाल्यारी सरलता एम का तरी मसल्यारी अशील सेवा केल्यारी आमका उग्गी ना तरी मसल्यारी आमगेले भक्तियुत जीवितांतु आमगेलेच सीनियर शिक्षा गुरु त्यांनी ते सांगना पडे आमका उग्गी एक दुःख आमका एमच्या असेल एक साथ देत असं. पण आम्ही सीची तशी एक महाराज सांगत असं तंगेल महाराज लेक्चरांतु छान लेक्चर तशिले तर सगळ्यांनी जाय ते ग्लोरिफिकेशन केले तर प्रसाद समज जाल्लो सगळी महाप्रसाद बेसले तर महाराज आदि कोयना तर सगळ्यांनी तंगेल सर्वेंट सगळं सोदून आरांबिले खते गेले महाराज तर तुमच्यानी का त्यांनी सेवा करतात टॉयलेटांतू. तवळी इतकी म्हणून चानी का सांगाती तुम सांगल्यारी म्हाका ते गर्वन चानज तवळी ते दुखून आवी सेवा करता. तवळी ते सेवेक उतले इम्पॉर्टन्स असा. तर सेवे खातीर मात्र आमगेल जीवितांते त्रिनादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरि. तवळ अशीशील क्वालिटी सगळं ये प्रहलाद महाराजाली आसिलेल. तवळी नेक्स्ट श्लोकांतु 7:5:28
7528 अंतु प्रहलाद महाराज संगत एवे चाय का इंपॉर्टेंस जामने से श्लोक था translation. The son of Shukracharya, Hiranyakashipu's spiritual master, said, "O enemy of King Indra, of King, whatever your son Prahlada, he said, was not taught to him by me or anyone else. His spontaneous devotional service has naturally developed in him. Therefore, please give up your anger and do not unnecessarily accuse us. It is not good to insult a Brahmana in this way." तवळी हिरण्यकशिपू आक्रोशिच करतद तवळी षंडायामर्क संगत आम्ही ब्राह्मण पुत्रत तवळी तुका शोभ दीना तू आमचेरी आरोपण करू इति म्हणा गेल्यारी ये हिरण्य प्रह्लादाले नॅचरली तगेल हृदयांतू भक्ती अस तवळे आमगेले तेट्ट नाही नाले आमगेले उणत्व नाही म्हणून हिरण्यकशिपूली प्रार्थना करची श्लोकता तवळी संगा नारद मुनि गुरु का इंपॉर्टेंस दितस ते नारद मुनिले ते नाले प्रहलाद महाराज इतकी उत्तर दिता म्हणाले अंत तुम्ही नमका मन्या करूयात उत्तिली गुरु भक्ती अस प्रहलादाक Sri Narad Muni continued, when Hiranyakashipu received this reply from the teacher, he again addressed his son Prahlada. Hiranyakashipu said, "You rascal, most fallen of our family, if you have not received this education from your teachers, where have you gotten it?" तवळी हिरण्यकशिपू प्रश्न करतात तुका ये शुक्राचार्याल पुत्र जामनिशिले अमरकनाल्या शंडान तुका ये शिक्षण दिले ना तरी मुसल्यारी तुका हे शिक्षण खतें दुखून मेळ्ळें म्हणून प्रश्न करतस तवळी दोन श्लोक चा इंपॉर्टन्स जामनिशिले श्लोक श्री प्रह्लादोवाच मतिर्न कृष्णे परतस्वतो वा मिथो अभिपद्येत गृहव्रतानाम् अथांत गोपेर विशताम तमिश्रम पुनः पुनश्चर्वित चर्वणानाम। बहुत सुंदर जामनिशिल श्लोक था ताजे ट्रांसलेशन दो क्या ट्रांसलेशन बाय श्रीला प्रभुपाद की जय। प्रहलाद महाराज replied, because of their uncontrolled senses, persons too addicted to materialistic life make progress toward hellish condition and repeatedly chew that which has already been chewed. Their inclination toward Krishna are never aroused, either by the instruction of others, by their own effort, or by a combination of both. तवळी आम्ही आमगेले खंयचे कारणार की आम्ही हे भौतिक जगतांतू अशी कष्ट भोगोवची अवस्था आमकां प्राप्त जाली कोणी सांगताय वे कर्म इच्छा कसं नाही इच्छा असलेली भौतिक इच्छा. ओके थँक्यू माताजी. तो 15 चॅप्टर तुम्ही सगळे दिसा वर्णन केलेलंस का नाल्यार वाचिलेलंस का पुरुषोत्तम योग तांतूं एक श्लोक आंतून आमकां मन्यान करूयात कोणी सांगताय सगळे सेकंड श्लोक पुरुषोत्तम अध्याय तंतु तस ऊर्ध्वमूलम् अतश्चाकम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अतश्चोर्ध्वं प्रसता तस्य शाखा यत प्रसृता प्रण तंतु तस आमगेले ते डिसायर करता आम्ही हे भौतिक जगतान पुनरपि जननम पुनरपि मरणम अंतु येताय तेंचे डिसायर आम्ही कृष्णाल भक्ती करचे बेगे जावन आम्ही ताका डाउटेल श्रील प्रभुपादान यूज करचे एक वर्ड था डाउटेल ते डाउटेल करताय तरी म्हटल्यारी आमका तेच डिसायरान आमका कृष्णा लेगी नाल्यारी देवाल ते दास जानिसिल सामका सेवा करूसिने अवसर देव प्रदान करता तबला तू सांगत अस आम्ही कशी म्हणा गेल्यारी पुन्हा चर्वित चर्वणानाम आमका सनायक सुग मिळतस ते सुगा मगल्यान आम्ही वचून वचून ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेजोऽभिजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोऽभिजायते मरी क्रोधाची बुद्धिनाशो सग येतस तवला मेशी सनायक सुगा बेगे मगल्यान वचून तये आम्ही आमगेले पुनरपि जनरान तंतु येत असे तवळी अंतु प्रह्लाद महाराज सांगता
काही उणे जणाक तांगेल स्व प्रयत्नान ताच्या आनशिले एक वाट मुखार मिळता ना तरी मसल्यार एक गुरु आता प्रहलाद महाराजाका शुरुवे थुकुनुची स्पिरिच्युअल मास्टर जानुशिल नारद मुनी थुकून ताका इंस्ट्रक्शन मेळ्ळें तेंदुकून तांगेल वाट इजी जाली आमगेल जिवितांतूय आमकां श्रीला प्रभुपादाल खातेन आमकां अशी नाल्यार आमगेल स्वाम्यांनी आमकां जायते मार्गनिर्देशन दिवन आमकां भक्ती करूशिल्ले एक अवसर मेळ्ळा तर ते आमी दोन्ही चांजान युटिलायज करनी तरी मसल्यार आमी श्रीला प्रभुपाद सगळे एक यूज करचे एक वर्ड आसा कोणे सांगता सवयती म्हणून श्रीला प्रभुपादान लेक्चरान जायते वेळा तांणी यूज करचे एक वर्ड आसा रास्कल म्हळ्यार बुद्धू म्हणटा तो आमी ते शैलीजान यूज तरी करना तरी मसल्यार आमी नंबर 1 फूल नेक्स्ट श्लोक बहुत इम्पोर्टंट नते वितुः स्वार्थगतिं हि विष्णुं दुराशयाये बहिरर्थमानिनः अन्तायतान्ते रूपनीयमानात् स्ते अपीश तुर्यां ते अपीश तंत्र्यां उरुधाम्नि बद्धाः तो ये श्लोकान सांगत म्हळ्यार ट्रांसलेशन बाय श्रीला प्रभुपाद की जय persons who are strongly entrapped by the consciousness of enjoying material life and who have therefore accepted as their leader or guru a similar blind man attached to external sense objects cannot understand that the goal of life is to return home back to Godhead and engage in the service of Lord Vishnu. As blind men guided by another blind man miss the right path and fall into a ditch, materially attached men led by another materially attached man are bound by the ropes of fruitive labor, which are made of very strong cords, and they continue again and again in materialistic life, suffering the threefold miseries. तवली आमका आमगेल एंतुगुंत आमगेल जीवितांत भक्ति जीवितांतु एक प्रामाणिक गुरु स्पिरिच्युअल मास्टर ऑथराइज्ड जामका चारि संप्रदाय म्हळ्यार ब्रह्म मध्व गौडीय संप्रदाय मध्व संप्रदाय तंतु येतस ब्रह्म संप्रदाय तशी श्री संप्रदाय चतुष्कुमार तंगेल संप्रदाय म्हळ्यार रुद्र संप्रदाय तवली अंतुंचे प्रामाणिक गुरु इथून जे आमका एक संप्रदायांत आम्ही आमगेने कनेक्शन इमचार दरा मात्रांत ना तरी म्हटल्यार आम्ही भारत देशांतू दिकल्यार जायते गुरु आसा तांणी सांगताय न्ही तुमकां सगळं जाल्यार सेन्स एन्जॉयमेंट नाल्यार सगळ्यां तूं एअरपोर्ट जाव्यात तांतूची तुमकां भक्ती करूयात तशें श्रीला प्रभुपाद तांणी वेस्टर्न नाल्यार तांणी पाश्चात्य देशां वचून प्रचार करचे वेळार जायते तांचे लिए सांगताय सर तुम्ही हे 4 रेगुलेटिव्ह प्रिंसिपल सांगताय से तांतूं दोन्ही तुम्ही अवॉइड करताय तरी म्हळ्यार तुमकां जायते शिष्याक तुमकां संपादन करूयात श्रीला प्रभुपाद तांतूं कांय कॉम्प्रोमाइज करना इतलें म्हण सांगल्यार तशी न्ही ते श्रेष्ठ जावन आशिल्ले ब्राह्मणान तुजी प्रहलाद महाराजाल क्वालिटी आमी आदी मदीं केली सुरवेक तशी ब्राह्मणिकल क्वालिटी आमगेले जिवितांत आमगेले धार्मिक कार्यांत एमका तरी म्हळ्यार 4 रेगुलेटिव्ह प्रिंसिपल्साक इम्पॉर्टन्स आसा तेंतून श्रीला प्रभुपादान फोर रेगुलेटिव्ह प्रिंसिपल्स गट्टी धरले तवळी ते गट्टी दवरूनय ते सगळे पाश्चात्य जे आशिल्ले तांणी हिप्पी तांणी कन्विन्स जाल्ले इतलें म्हण सांगल्यार ह्यो एक साधू आमकां प्रदान करचे बेगे जावंता येयला नंतर आमगेले थुकून इथं कान वरचे बेगे न्हय आमकां प्रदान करचे बेगे जावंता येयला तांची कन्विन्स जावन तांणी सगळ्यांनी ते 4 रेगुलेटिव्ह प्रिंसिपल फॉलो करू आरंभिले नाल्यार तांकां 16 राउंड्स तांणी हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तांणी चांट करू आरंभिले क्रमेण तांणी देवाल प्रसाद ग्रहण करू आरंभिले तांणी क्रमेण तांकां उतील सबार एक परिवर्तन येयलें आमी श्रीला प्रभुपाद आले तांणी लिलामृत वाचिल्यार आमकां मना करूयात तशें तांणी उतील शिष्य तांकां जाल्ले तांणी येवन आमकां भारत देशांत तांणी व्हाईट एलिफंट्स म्हणटाले श्रीला प्रभुपाद तांणी येवन आमकां शिक्षण दिताय तावळे उतील श्रेष्ठ जावन परिवर्तन तांगेल्या जिवितांत तांणी येयल्या तावळे तुवें सांगत ते म्हळ्यार प्रहलाद महाराजावर तावळे आमकां हे तशें आशिल्ले डोंकी गुरू न्हय आमकां शिक्षण घेवंका आमकां आमगेले भक्ती जिवितांत शर्याय जावन आशिल्ले ते स्पिरिच्युअल पाथ
करेक्ट जान आमकां दाखोवन दिवचें आशिल्लें ना म्हटल्यार कितें जातलें एक ब्लायंड जावन आशिल्लें एक आयुता राज्यपालन करता नाल्यार तांकां आमी फॉलो करताय तरी म्हटल्यार खंयचेय एक गड्डेंत आमी पोडोवसील साध्यता चड तावळे आमकां चान जावन आशिल्लें एक स्पिरिच्युअल मास्टर अंडरारी तांगेले निर्देशा अंडरारी आमकां भक्तियुत सेवनम कोरता तशी जायते जायते शिक्षण प्रल्हाद महाराजा सांगत आसा तशी प्रल्हाद महाराजाली तशी मागीर हे सगळें जावन जावन हिरण्यकशिपूक भारी कोप येता तो प्रल्हादाकच ध्वंसन करू प्रयास करता तशी नरसिंहदेव प्रत्यक्ष पेट जाता प्रल्हाद महाराजाले रक्षा करता मागीर हे 7-9 तांतू प्रल्हाद महाराजाले स्तुती आसा आमकां समय पूर्ण आता म्हळ्यार ऑलरेडी 6:50 जाले नाल्यार तांतू 4-5 श्लोक आशिल्ले चार इम्पॉर्टंट जावन आशिल्ले तांतू 1 श्लोकांत प्रल्हाद महाराजा देवाल गुणगान करता आसा तावळी तांतू 1 श्लोकान सांगत आसा म्हाका उतिनकी भाग्य तूं म्हाका तुगेली ती सेवा करूं भाग्य म्हाका मेळ्ळें तावळे तेंच तांगेले जिवितांत ഏറ്റവും श्रेष्ठता सगळं ग्लोरिफाय करता आसा तशी ग्लोरिफाय करून एक 7-9-8 थून 7-9-50 उतरेच श्लोकान नरसिंहदेवाक तांणी गुणगान करता तशी गुणगान करून तांणी देवाल ते प्रीतीक पात्र जाल्ले तर आमगे स्वाम्यांनी सांगप आसा आमी देवाल ते प्रीतीक पात्र जामकां ते देवाल प्रीती पात्र जामकां तरी म्हटल्यार देवान आमकां दिल्लें निर्देशन आसा ते श्रीमद भगवत गीता नाल्यार श्रीमद भागवतम ते तांतून आमकां तांगेले ते शिक्षण नाल्यार येशिले शुद्ध भक्ताले शिक्षण आमगेले जिवितांत आमी स्वीकार करताय तरी ते म्हटल्यार आमगेले जिवितय धन्य जाताले तावळी आनी एक गौरांग प्रभून एक सुंदर एक तांगेलेच एक रियलायझेशन तांणी शेअर करताय ते सांगून आयचे सेशनाक विराम दिता एक पावटी गौरांग प्रभू तांणी भक्तींत अशी च्या प्रोग्रेस करचे वेळेर तांगेले रिलेटिव्हसांक कांय व्हडलो तात्पर्य ना तर तांणी सगळे वेळेर हाका वायट सांगप कसल भक्ती तूं तो म्हळ्यार IIT रँक होल्डर थोडीशी वायट करता तुगेले जिवीत व्यर्थ जावन वता तशी तांणी आमकां आमगेले जिवितांतूच आमकां एक एक्झाम्पल देखील गांवांत आमगेले जन्मस्थळार प्रचार करूं भारी कश्ट जाता तर तांणी चेन्नई प्रचार तांगेले जन्मस्थळाक प्रचार करूंक भायर थुकून वगळ सिनियर भक्तांक तांणी हाडलय तर ते सिनियर भक्तान तांगेले क्लास दिवचे वेळेर तांणी सांगिल्ले हे प्रल्हाद महाराजाले स्टोरी सांगिल्ली तावळे प्रल्हाद महाराज एक शुद्ध भक्त देखून तागेले शुद्ध भक्तीन करताना नरसिंहदेवान इतके वरदान दिलेले कोणे सांगताय क्लासान सांगिल्ले कोणे रिपीट करताय नरसिंहदेव एक चा वरदान दिता आसा प्रल्हाद महाराजाक तुगे 3 जनरेशन हा कोणाक दिवश मारना म्हण सांगता ओके थैंक यू माताजी तो 3 21 पीढ़ी का मुक्ती नाल्या तांगेले उद्धार जाता मधुरा माताजी थैंक यू सो मच तावळे आयकुचे आनी का उतले वेळेरी तागेले गौरांग प्रभूले रिलेटिव्ह सगळं ताका गाळी दिताले तर सगळे रिलेटिव्ह न्हू प्रोत्साहन करू आरंभिला का तुका भक्ती तू इतेपणी उणाव येता तरी दुडवान नाल्यार कसले आवश्यक तुका येता तरी म्हटल्यार तुम आमकां कळयला पुरो आमी सगळं तुका प्रदान करताय तावळे गौरांग प्रभून कितें तुमकां सडनली कशी एक परिवर्तन येयलें म्हणून तावळे ते म्हणल्यार तू गेले भक्तीन करताना आमगेले सट्टाले उद्धार जातलो तावळे तूं हे कर तूं दृढन जावन भगवान देवाली शुद्ध भक्ती करी ते शुद्ध भक्ती करचेना आमकां तांतू उद्धार मेळटा म्हणून ये प्रल्हाद महाराजाले स्टोरी थून तांणी सगळे कन्विन्स जाले तावळे ते दुसरो गौरांग महाप्रभू का तांगेले रिलेटिव्ह साल थून एक डिस्टर्बन्स कांय येयलें ना तुमी मुखार धैर्यान वचशाय म्हूण तांकां प्रोत्साहन मेळ्ळें तशें एक रियलायझेशन गौरांग प्रभू शेअर केलेलें आसा तरी आमकां एक भक्तींत मुखार वचचें आशिल्लें एक प्रेरणा तावळी इतलें सांगून हांव आयच्या सेशनाक विराम दिता हरे कृष्णा थैंक यू सो मच हरे कृष्णा ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद की जय प्रल्हाद महाराज की जय नरसिंह भगवान की जय हरे कृष्णा हरे कृष्ण थैंक यू प्रभु चांस आयचे सेशन चांस ना भारी लायक जाना प्रभु क्वेश्चन एंड आंसर्स इफ 1 मिनिट कोणाके प्रभुची क्वेश्चन एंड आंसर निंगू कलारी निंगू येता टाइप हरे चैट कृष्ण प्रभुजी
या मित्र हा माताजी. एक तुमच्या परमिशन असला 1-2 पॉइंट सांगच्या इष्ट करता. या प्लीज प्लीज माताजी. डेफिनेटली. ऍक्च्युली कसं म्हणणार रे, आचार्य जन सांगताची कसं म्हणणार रे, नरसिंहदेव खांब्या दुखून येत ना मग त्यातून सांगत की तो यो लेट झालं प्रल्हाद म्हणत की हांव लेट झालं म्हणून सांगताची. केलो आचार्य सांगताची नरसिंहदेव अशी येत की अर्जंटी धडबड कोण तागेले नेशील ते पंचे नावे ते लूजच के ते धोरण अशी येत के हा म्हणे तागेल भक्ताना आपयला म्हणून येत के. कशी गजेंद्रान आपयल तेन्ना विष्णू यो गरुड तितले स्पीडार उडता जाल्यार ताका ती स्पीड पावना अशी देव न्हू धांवन येता की गजेंद्रा मोक्ष रक्षण करू का. तशी नरसिंह अशी भायर येता प्रल्हादाला सांगता हांव लेट जालें हांव आयिल्लें हांव अशी म्हणून सांगता की थंयसर न्हय भक्तवत्सल तो दीनबंधू द्रौपदीना आपयल तेन्ना तशी तिका अक्षय वस्त्र दिता. तशी आम्ही देवाक हरे कृष्ण महामंत्र सांगताना आम्ही तसले देवाक एक आपोका देव धावून येऊ का त्याने धावून येऊ का तशी मनान आमच्या हृदया भितर दुखून देवा आपयला रे तो तशी धावून येता इमिडिएट यो म्हाका कोण आपयता आसाची म्हणून. दॅट्स ऑल प्रभू. हरे कृष्णा. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. माताजी तुम्ही सांगच्यानी का म्हाका सुदीन स्वाम्यान एक प्रवचनांत एक सन एक त्यांनी दिलेले एक प्रवचन एक सनु भाग उडगा असेल शेअर करू वे टाइम असवे किरण प्रभू. येस प्रभू प्लीज. तर स्वाम्याला एक प्रवचन सांगत असं आमगेल सगळं भक्ती जैला कंपेअर करूया. एक गावात एक राय आशिल्लें तर ते रायानं त्यांनी प्रख्यापन केले त्यावेळी तांगेल ते बहत्तर एक तांकां नाणोमचे बेगेक नामसले तांगेल स्नान करचे बेगेक दुधाभिषेकाक तावळी एक गरकड थकुनी एक खोल्लो एक ग्लास दूध आणू दीम काम तशी दीम चालाक तांगे तांणी भारी पारितोषक दिवन आदर करता तावळी एकल्यान आठयलें सक्टाय कसल्यारी दूध ताण घालतले तावळा हांव एक ग्लास उद्दा तरी घालता तरी मसल्यारी कोणाक उलोवपी कोणाक कळचें तावळी रायाल बर्थडे दीस येयलो तावळे चाम भारी जावन घोषण असं केलेलं तावळे राय स्नान जावन बेसलो बेसूच्यानीक दूध ना उद्दा मात्र अंत पडल्या इतली दुखून म्हणून सांगता कोणी सगळ्यांत तशी लेखली प्रभूजी. एकल्याने तशी तर लेखले ना उद्दा घालता तरी मसलारी काही कळतले म्हणून. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. कोणाक इथे प्रश्न नाल्या इथे असलाय सांगया तुमका इथे एक्स्ट्रा सांगया तरी मसला शेअर करूया तुमगेले अनुभव एका आणि टांगे कळचे तर प्रल्हाद और नरसिंह मंगलारी भारी. या यस माताजी प्लीज. हरे कृष्ण प्रभुजी. आम्ही मेटेरियल डिसायर गतीरी देवा आपयला देव न्हू प्रभुजी. बरे मेटेरियल डिसायर खातीर नाही आमक युजली आम्ही देवाला प्रार्थना करची आमगे मेटेरियल डिसायर असता कसं ना कसं नाही त्या जाऊ काय जाऊ का शेष जाऊ कधी ताक पुराय देव ज्ञान न्हू प्रभुजी. ओके थँक्यू माताजी. निताय सेवनी माताजी एक लेक्चर अंतनी सांगताय सर अशी एक सण्या एक त्यांनी एक ओगी म्हाका मना करचे बेगी जाणखनी एक एक्झाम्पल दिताय सर अशीच एक रायू अशीच कृष्ण प्रत्यक्ष पेट जात है तर तुमका इथे जे आमकां तरी मसल्यारी निम गाय म्हण तर जायता आळे न्हू अशी देवाल मागून घेत आहे म्हाका कार जे आमकां ओडी नाल्यार बेन्स तावळे सगळं सँक्शन जाले तावळे मिड्डांत एक आळ येयलो ताणें न्हू देवाल प्रार्थना केली म्हाका कांय नाका म्हाका तूंच मात्र पुरो म्हूण तावळे कृष्णाने ती गेल्या मसल्यारी ताका सायड केले तू हांगा राब म्हूण सांगिल्लें तावळे जायता मागल्यान जायता क्यू आसा एकेकली तस तावळे तांणी एकेकडे जायत तांकां म्हाका बायल जामका चरडूब जामका हें जामका तें जामका जायते जायते जाणाली
एक लिस्ट अस तर ते सगळं ओगी ओगी दिम चारांबिले तवळे दिगड जाम योर अब्बा तसं कुटांतू दिगड जम चानी अक्कायल अगेली क्ष क्ष मनस जम चारांबिली ताणे समत कृष्ण आले की निंगिले तू ये मेटीरियल जावने सिंधिंग कुछ सगळं तांका ओगी ओगी दित्तस आ उतले गड जावने अंग रब्बिला मका आगे तुक्क मात्रं तू मात्रं मेल्यापर म्हणता तू गेली आश करता तवळे तू मग किती दिगुन दीना तवळे कृष्ण सांगता आम ओगी कोणाके तरी दिल्ल्या तरी मसल्यारी आम गेलते भक्ती नाल्या तुम गेलते प्रीती का आमची तुमका ऋणी जाता तवळे तुम गेले कुटाम येता तवळे तू तो क्वालिफाईड असल्या मात्र हांव येतलो ना तरी मसला येती जातले ते एक चीप जान आमकां मेळ्ळें गती जातले तवळे देवूच्या परीक्षा करतलो तवळे ते आम गेले भक्ती तू च्या तेंची तुगून आमगे भक्ती जिवितां जायते परीक्षा आमकां मुखार येता तवळे एक एक आमगेले एक एक परीक्षा आमी ते पास करेना पडेना ते परीक्षा एक एक ताजे ये चढ चढ जावन येतले तवळे कृष्ण सांगतले हांवें टस्ट करताले हे तू ते समय पर्यंत हांगा रब्बता म्हूण ताका इच्छा मना तवळे देव झा परीक्षा करतलो हरे कृष्ण अकामो सर्वकामो वा मोक्ष काम उदाहरति तीव्रेण भक्ति योगेन जयेत पुरुषं परम तवळे आमकां इथे मेटीरियल डिसैर असल्यारी देवालगी निघूया तेट्टना പക്ഷേ इतकी श्रेष्ठ म्हणून आमकां आचार्य सांगून दितायचे देवालूची आमकां देवाल भक्ती मात्र देवा कळना आमकां इतकी जाय म्हणून स्वाम्यान सगळे सांगूच आसा देवा बुद्धी आसा आमकां इतकी तुकडे जाय म्हणून सम्यार इतकी जाय म्हणून देवा कळटा ते देव घट्टी जावन दित आसा प्रह्लाद महाराज सांगत आसा सुखम इंद्रियकम दैत्या कशी की आमगे जिवितांतू दुःख आमच्या कोणाके भारी चंत आसवे कशें आमगे जिवितांत दुःख येतस तशीच आमगे जिवितांत सुख येतले ताजे बेगेच्यान आमी प्रत्येक एक एफर्ट काडटा जाल्यार काही दिना हरे कृष्ण थँक्यू माताजी धन्यवाद थँक्यू माताजी प्रभु एक पॉइंट शेयर करता प्रभु इन दिस सेम रिगार्ड प्लीज प्लीज प्रभु प्रभु राधेश्याम प्रभु जनरली एक एग्जांपल सांगतलो एक एक लेक्चर आगिरे ये इट इज वेरी रिलेवेंट प्रभुजी सांगूचे तर आमकां डिसायर असल्या देवाक आमकां अप्रोच करूयात नो डाउट देव फुलफिल करतलो आमगे एज पर अवर ये तवळी एक एग्जांपल प्रभुजी सांगतलो लायक राय आसा तवळी राय वरान आमता एक चॅरिटी आमच्यार बसून तवळी एक तांगे एक कोणकी एक ओल्ड लेडी येता प्राय जाल्ली एक स्त्री तिका ती रूक रनामचो रूक कट्ट करतली आनी हंद्यार दवरतली तिका हांगा दुःख जाता तवळे तिका लोड काणू हल्ला ते तुका कितके डिसायर जांकल्यारी आसले सांग हांवें हेल्प फुलफिल करून दीन म्हणून तुवें तें जांकलें न्ही ती सांगतली म्हाका तूं कांय करूं नाका म्हाका हांगा आसलें ते मिगेन वुड्डाचो ते हें काणू बंडल काणू तूं हांगा शिफ्ट करी तवळी राय कोण दितलो आनी तो राय वतलो तवळी तवळे राय म्हणलो नंबर 1 पर्सन कंट्री तलो तगेल तीन निंगेन एक वेरी स्मॉल सिल्ली थिंग ती बैल निंगेन तवळे वेरी गुड इंटेलिजन्स वे म्हणून राधेश्याम प्रभु निंगितलो नो तवळे इंस्टेड ती निंगुयात म्हळ्यारी रय्या तूं म्हाका तुगेले अम्माल मर्तीन तूं म्हाका पळय तशी तूं म्हाका तूं मुगेल्या पूत जान मुगे अपन हें करी तशी सो यू बी माय सन म्हणून निंगिल जाल्यारी that would be perfection that will be great intelligence तवळी तशी तवळी तिका डेली रन आवचुनु वुड कट कोरकना आवश्यना तिका मेंटेनेंस इज ऑटोमेटिकली टेकन केयर म्हण किंग शी विल बिकम द मदर ऑफ द किंग बेसिकली तर तशी तर देवाली आमी भक्ती इंगुचला आमी मेटेरियल रिसर्च निंगला सीता लेस इंटेलिजन्स म्हणून सांगताय भगवद्गीता अंदू सांगताय मीन्स मेटेरियल रिसर्च असूचे लेस इंटेलिजन्स म्हणून सांगताय आमी बाकी आमगे मेटेरियल रिसर्च बेसिकली तवळी highest thing actually ningucha devali ami maggilla devu soyam kettalla baki other things they automatically provide kortado shuddha bhakti toli the example like a very apt answer that हरे कृष्ण thank you so much प्रभु किरण प्रभु thank you wonderful लास्ट कोणाक इथे असवे प्रश्न नाल्यार ते शेअर करू असल्यारी वास्तव में शेअर कोर का तंगेल आमगे रियलायझेशन शेअर कोर का थैंक यू सो मच मधुरा माताजी किरण माताजी थैंक यू सो मच किरण प्रभु सॉरी हरे कृष्ण प्रभुजी या विद्या माताजी कसं म्हणारी
आणि प्रल्हादाला आणि हिरण्य कश्यप त्यांनी 24 hours जे विजय जावन आशिल्लींची देवा लागीं आशिल्लींची सो त्यांनी मागीर तांकां शापान ताणें राक्षस जाले तांकां उडगास कसले येयनी तेंची चित्रकेतू महाराजाक पार्वती माताजी शाप दिता सो धृतराष्ट्र जाता जाल्यार ते राक्षस संतोषी ताका देवान म्हळ्यार तो इंद्राल उठून युद्ध करतना तो देवाक म्हळ्यार गुणगान करता देवान सो तो राक्षस जावन ताका उडगा म्हळ्यार तो तावय चांग जावन नाशिल्लो राय जावन नाशिल्लो देवाल भक्त जावन नाशिल्लो तो राक्षस असल्यारय ताका उडगास येयलो बट जय विजय तांणी 24 hours देवा लागीं आशिल्लींची बट तांणी राक्षस जावन येयले कुडल्यार तांकां ते एक चूर उडगास येयली कशी विद्या माताजीचा सुंदर प्रश्न इतकी म्हण सांगल्या रे अशी एक लीला चमकन आ तरी मसल्या रे आमकां प्रल्हाद महाराज मेळटलो वे ना प्रभू प्रल्हाद महाराजांनी शिक्षण आमकां मेळटलें वे आमी अशी बेसून नरसिंह देवालका वर्णन करतले वे ना करेक्ट उतले फावटी तुम्ही ऐकलेलं काय नव्हे नरसिंह देवालका आता माधुरा माताजीने एक रिअलायझेशन शेअर केलं त्यावेळी तू सांगत असं देवू आचार्य सांगत असं प्रल्हादा लेगी माफी त्यांनी मागताय सई पुता हांव तुका येवनू तुका रक्षण करू का हांव तोडव जाल्ले तोडव जाल्ले हांव तुगेली माफ क्षम मागता म्हणून देव सांगत असं त्यावेळी ते देवाल ती प्रीती पांजाडी ना आता माताजीने सांगितलं द्रौपदीन त्यांनी दोन्ही हात उंचारी करून शरणागती घेतली ते शरणागती आता द्रौपदी शरणागती घेतली गुण थंग जायला भीष्म पितामह जायला तांकां रक्षण करूयात ते सबेरी पक्षे तो भीष्म पितामह थंग रक्षण करता तरी मसल्यारी कृष्णाल ते भक्ती वत्सलता नाल्यारी द्रौपदी कृष्णाल प्रति उत्तुल प्रेम नाल्यारी उत्तून सबार सरेंडर तांगेली ती प्रीती आसा म्हूण आमकां दृष्टांत मेळटले वे हरे कृष्णा मेळ्ळी तावळी ते दृष्टांत येना पर्यंत देवाल महत्व थंग वाडटस तशी ते भक्तान महत्व भक्ता उतून की महत्व आसा म्हळ्यार देव थंग तांगे ग्लोरिफिकेशन देव थंग दाखोवन दितस तवळे ये महाभारत युद्धांत वची ये शांती दूत जान वचना पडेन दुर्योधन सांगत अस म्हाका कळटा कृष्णा धर्मू इत्ते अधर्मू इत्ते म्हणून म्हाका कळटा पक्ष मेगेले हृदयांबित महाभारतांचे एक दृष्टांत भागवतांचे न्ही महाभारतांत मेगेले हृदयांत गुनू एका आळ म्हाका सांगत अस हे तू अशी करी अशी करी अशी करी हे सगळं म्हणल्यार देवाल पार्शत सगळ्यांक एक एक पोस्ट देवान दिले नस तांणी सगळं परफेक्ट जावन ते रोल प्ले करताय सर आता अर्जुनान तशी ते रोल प्ले केले देखून आमकां भगवद्गीता मेळ्ळ्या अर्जुना कळना अर्जुन कृष्ण म्हळ्यार सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड म्हणून अर्जुना कळना कळता पक्षे कृष्णाक रथम स्थापय मे अच्युथा म्हणून अर्जुनान सांगना पडेनाचे कृष्ण अर्जुनाक रथवून तांगेल दोन्ही सैना गुह्या मध्ये येऊन रबयता तावळीच कृष्ण ताका मोहांत घाल दिता ना तरी म्हटल्यार अर्जुन ना तरी म्हटल्यार आमकां कशी भगवद्गीता मेळटली आता तशीच जय विजयन जावन आशिल्ले तांकां तांणी हिरण्यकशिपू नाल्यार हिरण्याक्ष जावन येना पडेन तांगेल रोल तांणी परफेक्ट जावन प्ले करता इथं म्हळ्यार देवाले पार्षद जावन आशिल्ले तांकां त्या देवाले फायट करूं वचतले ना तरी म्हटल्यार फायट करूं वचना तशी फायट नाल्यार तशी एक लीला येयल्या मात्र प्रल्हादान इम्पॉर्टन्स थंग येतले ना तरी म्हटल्यार प्रल्हादान इम्पॉर्टन्स कशी येतले तर प्रल्हाद येयले देखून आमी भक्त प्रल्हाद की जय प्रल्हादान नाम सरी नाही आमी संबोधन करचे भक्त शिरोमणी नाल्यार भक्त सम्राट प्रल्हाद तर ते भक्त वत्सलता आमकां कशी मेळटली हे सगळें लीला हरे कृष्ण माताजी सिट ओके Yes, Prabhuji. Yes, ओके correct. थँक्यू हरे कृष्ण ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद की जय किरण प्रभु वी कैन वाइंड अप प्रभु Yes, Prabhu. Yes, Prabhu. I Questions? have an answer. Yes, Prabhu. Yes, Prabhu.